नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आम्ही आपणासाठी एका पक्षाबद्दलची माहिती घेऊन आलो आहोत। तो पक्षी म्हणजे की आपला राष्ट्रीय पक्षी मोर। मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे। आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मोराची निवड केली गेली आहे। मोराला हा बहुमान 26 जानेवारी 1963 साली दिला गेला, अर्थात तमिळनाडूतील उटक मंडल येथे नॅशनल बर्ड सिलेक्शन मंडळाच्या 1960 साली झालेल्या बैठकीत हंस, सारस, ब्राह्मणी बदक या पक्ष्यांच्या नावाचाही विचार झाला होता। मात्र अखेर बाजी मारली मोराने। ही निवड करताना देशाच्या प्रत्येक भागात सापडणारा, नागरिकांना माहीत असलेला, तसेच भारतीय संस्कृतीचा हिस्सा असलेला पक्षी निवडण्यास प्राधान्य होते व त्यात मोर यशस्वी झाला। भारताप्रमाणे शेजारी म्यानमार देशाचा राष्ट्रीय पक्षीही मोरच आहे। मोर हा कुक्कुटवर्गीय पक्षी आहे। या आकर्षक रंगाच्या सुंदर पक्ष्याला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता दिली आहे। मोराचा विणीचा हंगाम साधारण जानेवारी ते ऑक्टोबर असा असतो। लांडोर एका वेळी 3 ते 5 अंडी घालते। मोर केकाराव करून लांडोरीला आकर्षित करतात, त्यासाठी पिसारा फुलवून नृत्यही करतात। मोर हे सुंदरता व सभ्यतेचे प्रतीक मानले जाते। त्यांच्या पंखाचा वापर मुकुट, सिंहासने, साईने मजकूर लिहिण्यासाठी असा अनेक प्रकारे होतोच, पण हिंदू देवदेवता श्रीकृष्णाच्या डोक्यावरही मोरपीस विराजमान आहे। गणेशाचा भाऊ कार्तिकेयाचे मोर हे वाहन आहे। मोर हा मूळचा भारतीयच आहे। विणीच्या हंगामात मोर नराला पिसारा असतो व विणीचा कालावधी संपता तो जळून जातो। जंगलात वावरणाऱ्यांना ही पिसाऱ्याची पिसे सापडू शकतात। मोराचा विणीचा हंगाम पावसाळ्याच्या सुरुवातीला असतो, त्यामुळे साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरीपर्यंत लांबलचक पिसारा असणारे व पिसारा फुलून नसणारे मोर जंगलाच्या किंवा झाडीच्या आसपास पाहायला मिळतात। गुजरात, राजस्थान या भागातील अनेक गावात शेतकऱ्यांच्या घरांच्या अंगणात मोर सहजपणे वावरताना आढळतात। महाराष्ट्रातील काही गावात मोर मनुष्यवस्तीच्या जवळपास आढळले तरीही ते माणसापासून दूर वावरतात। मोर मादीला आकर्षित करण्यासाठी पिसारा फुलून नृत्य करतात। मादीला म्हणजेच लांडोरीला पिसारा नसतो। एका मोराबरोबर अनेक लांडोरी तव्याने शेतात दाणे टिपताना आढळतात। मोर इंग्रजीत पिकॉक किंवा पिफॉल या नावाने ओळखला जातो। अलेक्झांडरने भारतातून मोर त्याच्या देशी नेले व त्यानंतर विविध देशात मोराच्या विविध प्रजाती निर्माण झाल्याचे सांगितले जाते। मोर हा बहुभक्षी आहे, म्हणजे तो साप, पाली, किडे तसेच इतर कीटकही खातो, तसेच धान्यही खातो। खुली मैदाने, दऱ्याखोऱ्यात ते राहतात। मोर उडताना कमी व रात्री झाडांवरच झोपतात। जंगलातील मोर सिंह अथवा अन्य प्राणी शिकारीसाठी बाहेर पडले तर जोरजोरात ओरडून अन्य प्राण्यांना सूचना देतात। मोराचा नाच हा नयन मनोहर सोहळा असतो, विशेषतः पावसाळ्यात या नाचाला बहर येतो। मोराच्या शिकारीवर भारतात बंदी आहे। मोराचे संदर्भ प्राचीन काळापासून सापडतात। सम्राट अशोक, मौर्य राजांच्या नाण्यांवर मोर कोरलेले आढळतात। शहाजान मयूर सिंहासनावर बसत असे, त्याला तख्त ए ताऊस असे नाव होते। ताऊस या अरबी शब्दाचा अर्थ आहे मोर। भारतात मोर पाळायला कायद्याने परवानगी काढावी लागते। जवळपास मोर असेल आणि मोरांना नियमित खायला दिले तर मोर नियमित त्या घरात वावरतात। मोर आता दुर्मिळ झाले आहे। मोर हा सुंदर पक्षी आहे। चोचीपासून शेपटीपर्यंत त्याची लांबी 100 ते 115 सेंटीमीटर असते। पूर्ण वाढलेला पिसारा 195 ते 225 सेंटीमीटर लांबीचा असू शकतो। मोराचे वजन 4 ते 6 किलो असते। लांडोर मादी आकाराने लहान असतात। त्याची लांबी साधारणतः 95 सेंटीमीटर आणि वजन 2 ते 7 किलो असते। लांडोरीला किंचितही पिसारा नसतो। तर मित्रांनो, आपणास हा आमचा मोराचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबण्यास विसरू नका। तसेच आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक व शेअर करण्यासही विसरू नका। धन्यवाद।